हे गाईज, वेलकम बॅक टू माय चॅनल. आज आपण पाव किलोचा परफेक्ट मेजरमेंट सोबत केक कसा करायचा ते बघणार आहोत. त्यासाठी इथे एका बाउलमध्ये मी 3/4 कप चॉकलेट प्रेमिक्स घेतले आहे. अगदी थोड्या प्रमाणात पाणी घालून एक बॅटर तयार करून घेऊया. पाण्याचे प्रमाण एक्झॅक्ट सांगता येत नाही कारण ते प्रत्येक प्रेमिक्सनुसार बदलते, म्हणून पाणी कधीच एकदम टाकायचे नाही. स्पंज तयार करताना बॅटर कधीही एकाच दिशेने फेटायचे. अशा प्रकारे बॅटरला परफेक्ट कन्सिस्टन्सी येऊस्तर मिक्स करून घेऊ. जर तुम्ही आपल्या चॅनलला पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करायलाही. पाव किलोच्या केकसाठी मी जेवढे प्रीमिक्स घेतले आहे तेवढीच क्रीमसुद्धा घेणार आहे आणि हेच परफेक्ट प्रमाण असतं, म्हणजे जेवढी प्रीमिक्स घेऊया तेवढंच क्रीम आपल्याला सफिशियंट असते एका केकसाठी. बॅटर चांगलं फेटून झाल्यानंतर त्यामध्ये आपण 1 टेबलस्पून ऑइल टाकून घेऊया, ज्यामुळे आपला केक सॉफ्ट राहायला मदत होईल. आपण हा पाव किलोचा केक 6 इंचाच्या टीनमध्ये आज बनवून घेऊया. शक्यतो पाव किलोचा केक 5 किंवा 4 इंचच्या टीनमध्ये बनतो. इथे तुम्ही बघू शकता बॅटर अगदी रेडी आहे. आता ग्रीस केलेल्या टीनमध्ये आपण ते पोर करून घेऊया. बॅटर टीनमध्ये काढल्यानंतर 10 ते 15 वेळेस टीनला टॅप करून घेऊया. आता हा टीन मी ओव्हनमध्ये नाही तर प्रेशर कुकरमध्ये 30 मिनिटसाठी बेक करून घेणार आहोत. केक बेक करून झाल्यानंतर आता आईस केकला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी अर्धा किलोच्या बेसला थोडीशी क्रीम लावून घेतली आहे. त्यावर केकची एक लेअर ठेवून शुगर सिरपने सोक करून घेऊ. व्यवस्थित शुगर सिरप लावून झाल्यानंतर त्यावर मी चॉकलेट गनाश टाकून घेणार आहे. तुम्ही चॉकलेट सिरप टाकलं तरीही चालेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि कमेंट करायला नक्की विसरू नका. आता पायपिंग बॅगच्या साहाय्याने लेअरला आपण क्रीम लावून घेऊया. पायपिंग बॅगने क्रीम लावणे ही अगदी इझी टेक्निक आहे आणि त्याने व्यवस्थित फिनिशिंग पण येते केकला. जर तुम्ही बिगिनर्स असाल तर नक्की ह्या टेक्निकचा यूज करा. क्रीम लावून झाल्यानंतर मी परत एकदा क्रीमवर चॉकलेट गनाश किंवा सिरप टाकून घेणार आहे आणि त्यासोबतच काही चॉकलेटचे पीसेस. त्याऐवजी तुम्ही चॉको चिप्सचाही यूज करू शकता. केक खाताना त्यामध्ये चॉकलेट पीसेस अगदी टेस्टी लागतात. आता नेक्स्ट स्टेप म्हणजे सेकंड लेअर ठेवून घेऊया आणि त्याला शुगर सिरपने परत सोक करून घेऊ. टॉप लेअर कधीही उलटी ठेवायची जेणेकरून आपल्याला शुगर सिरपने व्यवस्थित सोक करता येईल केक. वरच्या लेअरला सुद्धा चॉकलेट गनाश लावून घेतले आहे आणि आता अशा प्रकारे थोडीशी क्रीम लावून क्रम कोटिंग करून घेऊ, जेणेकरून फिनिशिंगच्या क्रीममध्ये क्रम्स येणार नाहीत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे संपूर्ण केकला आपण क्रम कोटिंग करून घेऊया. क्रम कोटिंग झाल्यानंतर फायनल फिनिशिंगला सुरुवात करूया. मी परत एकदा पायपिंग बॅगच्या साहाय्याने साईडला क्रीम लावून घेत आहे. अशा प्रकारे संपूर्ण केक आपण क्रीमनी कव्हर करून घेऊया. त्यानंतर प्लास्टिक स्क्रॅपरच्या साहाय्याने केकला फिनिशिंग करून घेऊ. केकला परफेक्ट फिनिशिंग करून झाल्यानंतर आता आपण चॉकलेट गनाशचं डेकोरेशन करून घेऊया.
त्यासाठी मी चॉकलेट गनाश घेतले आहे. स्पॅच्युलाच्या मदतीने आपण हळुवारपणे टर्नटेबल फिरवत गनाश स्प्रेड करून घेऊया. आज आपण संपूर्ण केकला कव्हर नाही करणार आहोत, फक्त ड्रिपिंग करून घेऊ गनाशची. अशा प्रकारे अगदी अलगद हाताने गनाश स्प्रेड करून घेऊया. आजचा केक फोटो केक आहे, म्हणून सिंपल केक बनवून आपण त्यावर फोटोज लावून घेणार आहोत. त्यानंतर कडेच्या साईडनी आपण काही चॉको चिप्स टाकून घेऊया. अशा प्रकारे चॉकलेट केकची एक सिंपल डिझाईन तयार आहे. फोटो थीम केक असल्यामुळे एका सिंपल डिझाईनवरच आपण ते वर्क करू शकतो, कारण केकही छोटा आहे आणि आपल्याला फोटो पण लावायचे आहेत. इथे मी केकला एक छान लुक देण्यासाठी गोल्डन डस्ट स्प्रेड करून घेत आहे. गोल्डन डस्ट स्प्रेड करून झाल्यानंतर आपण केकवर फोटो अरेंज करून घेऊ. माझ्याकडे अशा काही प्रकारचे फोटो आहेत, ते मी स्टिकला जॉईन करून घेतले आहे. आता सिम्पली फक्त केकमध्ये इन्सर्ट करून घेऊ. अशा प्रकारचा फोटो केक अतिशय सुंदर दिसतो आणि खूप करायलाही सोपा आहे. आज आपण अशा प्रकारे चॉकलेट केकची एक नवीन डिझाईन बघितली. चला तर लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत बाय बाय.